हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा. खूप खूप स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचं संध्याकाळचं रुटीन मी तुम्हाला शेअर करते. खरं म्हणजे मला हा बेड साफ करायचा होता, पण संध्याकाळसुद्धा होत आली होती आणि मला घरसुद्धा आवरायचं होतं. थोडंसं बाहेर जाऊन भाजी वगैरे आणायची होती. त्याच्यामुळे मी परत खोलून बघितला आणि परत बंद करून ठेवलं. तर तो कधी आता उद्या किंवा मग रात्री साफ करेल. बेडवरती पण बेडशीट टाकून घेतले आणि केर कचरा करून घेते, कारण का परत मग संध्याकाळच्या टायमाला आपल्याला झाडू काढता येत नाही. त्याच्यामुळे मग आताच झाडू वगैरे काढून घेते. बाहेर गेलं की वेळसुद्धा जास्त जातो आणि मग येऊन परत झाडू मारणं ते शक्य नसतं. तर आत्ताच मी झाडू वगैरे घर आवरून मग जाणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की कचरा खूप झाला आहे, तर कचरा हा येतोच, कारण का रांगोळी बाहेर असते आणि आपले पाय आत बाहेर होत असतात. तर ते पायासोबत रांगोळी आतमध्ये येते आणि मुलं घरामध्ये असल्यानंतर घरामध्ये कचरा हा होतोच. पेन्सिल शॉर्प केले की ते घरामध्येच टाकतात, काही आणलं तरी ते घरातच टाकतात, मग कचरा होतो. तर संध्याकाळ व्हायच्या आधी आपल्याला कचरा एकदा काढावाच लागतो. आणि आता इथे मी लादीसुद्धा पुसून घेते, कारण की मला सकाळी टाईम नव्हता भेटला म्हणून मी आता पुसते. दिवसातून एकदा मी लादी पुसते, मग सकाळ किंवा संध्याकाळ जेव्हा टाईम असेल त्यावेळेस मी पुसून घेते. आणि जर असं कधी जास्तच घाण झाल्यासारखं वाटलं तर मग त्यावेळेस पुसून घेते. तर आता आले मी माझ्या बाथरूममध्ये आणि मिरर साफ करून घेते, कारण का पाण्याचे शिंतोडे उडाले की मिरर खराब होतो आणि मग ते विचित्र दिसतं. आणि आज मला शूटसुद्धा करायचा होता, त्याच्यामुळं मग आधी मिरर साफ करून घेतला. आणि आता इथे मी माझ्या चेहऱ्याला स्क्रबिंग करणार आहे, मसाज करणार आहे. तर ममाचा फेस स्क्रब घेतला आणि त्याच्याने मी माझा फेस मसाज करणार आहे. आणि हे ना आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून एकदा करावं, कारण का चेहऱ्यावरती जर काही पिगमेंटेशन असेल किंवा छोटंसं पुरळ वगैरे आलेला असेल, ब्लॅकेट्स असतील, तर त्या रिमूव्ह होण्यास मदत होते. तर 3 ते 4 मिनटं मी मसाज केले, जास्त वेळ नाही घेतला. जास्त वेळ थोडंसं केलं की आणखी छान वाटतं, पण मला आता भाजी आणायला बाहेर जायचं होतं म्हणून मी फक्त 3 ते 4 मिनटं मसाज केलं. आता मला हे करायला इतका टाईम नाही भेटत, नाही तर आधी मी खूप करायचे, म्हणजे आठवड्यातून एकदा स्क्रब करायचे. पण आता यूट्यूबची एडिटिंग असते, घरातली कामं असतात, मुलगीचा अभ्यास असतो, त्याच्यामुळं स्वतःकडे इतका लक्ष द्यायला नाही मिळत. तर आता मी बाहेरून जाऊन आले, मी ते शूट केलेलं नाही आहे. आणि हातपाय वगैरे धुवून मग मी दिवाबत्ती लावून घेते. बाहेरून आलं की पायावरून पाणी मारून घेते. आणि मला 7 वाजायच्या आतमध्ये यायचं होतं, कारण का दिवाबत्ती लावायची होती. तर 7 वाजायला 5 मिनटं असताना मी आतमध्ये आले आणि आता दिवाबत्ती लावून घेते. धूपसुद्धा फिरवते आणि धूप लावताना मी कापूरसुद्धा 1-2 वड्या टाकते, कारण का कापूरचा वास मला आवडतो. तर छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. घरात जी काही निगेटिव्हिटी असेल तर ती दूर होण्यास मदत होते. आणि आपल्या मनामध्ये सुद्धा प्रसन्नता वाटते. नैराश्य असेल तर ती आपल्या मनातली दूर होते. तर आता संध्याकाळची दिवाबत्ती माझी झाली आणि आता मुलगीला अभ्यासाला बसवले. तर तिच्यासोबत बसावं लागतं. तिच्यासोबत बसलं नाही की मुलं अभ्यासाकडे अजिबात लक्ष देत नाही. त्यांचं काही ना काहीतरी चालूच असतं, कुठे पेन्सिल शॉर्प कर, तर कुठे ड्रॉइंग काढ, या गोष्टी त्यांच्या चालू असतात. आणि मला तर आता तिच्याकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, कारण का तिची आता फायनल एक्झामसुद्धा आहे. त्याच्यामुळं मग जास्त लक्ष घालते. आणि तिचा 1-1.5 तास अभ्यास घेतल्यानंतर तिची सकाळची टिफिनची तयारी. तर इथे मूग मटकी मी सकाळीच भिजत घातली होती, तर त्यातलं पाणी काढून आता ती मी मोडण्यास ठेवले. तर एका ताईची कमेंट होती की ताई नाचण्याची भाकरी दाखव. तर ती रेसिपी मी आता दाखवणार आहे. एकदम सोपी आहे. आपण जशा भाकऱ्या टाकतो त्याच पद्धतीने ही भाकरी घालायची आहे. फक्त नाचणी दळून आणताना त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, नाहीतर फक्त नाचणी जर दळून आणली तर त्या भाकरीच्या थोड्याशा अशा भेगा बाजूने जातात. म्हणून कधी नाचणीचं पीठ जेव्हा दळून आणत असेल तर त्यावेळेस थोडंसं तांदूळ ॲड करायचे. तर आता इथे मी ही भाकरी बनवते. जशा आपण आपल्या तांदळाच्या किंवा ज्वारी बाजरीच्या भाकरी घालतो त्याच पद्धतीने ही भाकरी घालायची आहे. इतकं काही अवघड नाही आहे, एकदम सोपी आहे. आणि खायला मेन खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि ज्यांना डायबिटीजचा प्रॉब्लेम असेल तर ती लोकं ही भाकरी खातात. तर माझे वडील ते सुद्धा ही भाकरी खातात, कारण का मी मम्मीकडूनच हे पीठ आणलं आहे. आणि वडिलांना लागतं, कारण का त्यांना डायबिटीस आहे, तर ते सकाळ संध्याकाळ ही भाकरी खातात. तर इथे ही भाकरी थापून झाले. जास्त मोठी भाकरी घातलेली नाही आहे, एकदम मीडियम साईजचीच घातले. आणि पाणी लावून घ्यायचं. जसे आपण बाकीच्या भाकरी घालतो त्याच पद्धतीने ही भाकरी घालायची आहे.
नाचण्याची भाकरी दुधातसुद्धा छान लागते. दुधामध्ये तिला तुकडे करून टाकायचे, साखर टाकायची, मीठ टाकायचे आणि मस्त उकळी येऊन द्यायची. भाकरी शिजवून घ्यायची आणि मग थोडीशी थंड झाल्यानंतर खायची. खूप छान लागते, टेस्टी लागते. कारण का आधी आम्ही नाचण्याची भाकरी मी तर खात नव्हते, मला दुधातलीच भाकरी आवडायची, पण आता खायला लागले. आणि ह्या भाकरीचे खूप फायदे आहेत शरीरासाठी. त्याच्यामुळे लहान मुलांना तर देणं खूप गरजेचं आहे. तर मी आता बनवायला सुरुवात केली आहे, मम्मीकडून पीठ आणलं आहे म्हणून. तर मला एका ताईची कमेंट होती की ताई नाचण्याची भाकरी दाखव आणि झुणका किंवा पिठलं काहीतरी दाखव किंवा मिरचीचा ठेचा. तर मी ते काही बनवलेलं नाही आहे, फक्त भाकरी दाखवले. आणि सकाळची भाजी माझी वांगा बटाटा भाजी होती, तर तीच आम्ही खाणार आहोत. रात्रीचं इतका काही स्वयंपाक नसतो कधीतरी, तर आज फक्त भाकरी आणि भाजीच आहे. तर आता इथे बोलता बोलता माझ्या भाकरीसुद्धा घालून झालेत. तर ही शेवटची भाकरी होती, त्याच्यामध्ये आणखी थोडंसं मी तांदळाचं पीठ घातलं आणि मग ही भाकरी बनवली. तर इथे भाकरी बनवून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मी भाजी तिकडे गरम करायला ठेवले. तर गरम गरम भाकरी खायला खूप छान लागते, म्हणून आता आम्ही गरम गरमच खाऊन घेणार आहोत. तर त्याआधी एका भाकरीला तूप लावून मी मुलगीला देते, तर ते तुम्हाला दाखवते. मी भाकरी तव्यामध्ये ठेवले कारण की तवा गरम आहे म्हणून. आणि मग तूप लावून घेते भाकरीला. लहान मुलांना भाकरी देताना त्यांच्या भाकरीला तूप लावायचं, म्हणजे भाकरी चांगली जिरमाणी पडते. तर आता मी तूप लावून घेतले. आणि वांगा बटाट्याची भाजी केली, त्याच्यामुळं तिला वांगं नाही आवडत, तर फक्त बटाटा मी तिला ह्या भाकरीवरती देते. तर तुम्ही पाहू शकता. तर रात्रीचा इतका स्वयंपाक आहे, भाजी आणि भाकरी तर आमचे खाऊन झाले. आणि मी आता भांडी साफ करून घेते. रात्रीची भांडी बेसिनमध्ये नसतात ठेवायची, तर रोजच्या रोज भांडी मी घासून घेते. आणि जास्त काही माझी भांडी नाही आहेत, एकदम थोडीशी भांडी, फक्त भाकरी आणि भाजीच तर केले. तर तवा 2 ताट असे काय असतील तेवढीच भांडी. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास आपल्याला कायम ठेवायचा असेल तर या गोष्टी करणं भरपूर गरजेचं आहे. घर तर आपण साफसुथरं ठेवतोच, पण त्यापेक्षाही जास्त आपल्याला साफ ठेवायचं आहे, तर ते म्हणजे आपलं बाथरूम, किचन ओटा आणि किचनचं बेसिन. तर हे आपल्याला साफसुथरं रोजच्या रोज करून ठेवायचं आहे. कधी आजारी वगैरे असेल तर त्या दिवशी ठीक आहे, पण नेहमीच बेसिनमध्ये भांडी ठेवणं चांगलंही नाही वाटत. आणि सकाळचं उठून परत तो पसारा आवरणं तर ते नकोच वाटतं. तर आता माझी भांडी साफ करून झालीत आणि बेसिनसुद्धा साफ केलं आहे. तर आता शेगडी साफ करून घेते. तर शेगडी मी सकाळीच साफ केली होती, त्याच्यामुळे इतकी खराब काही झालेली नाही आहे. तर मी फक्त पुसून घेणार आहे. फडका ओला करून मी फडक्याने हे शेगडी साफ करून घेतले, पुसून घेतले. आणि किचन ओटासुद्धा असाच नॉर्मली पुसून घेतला, कारण का मी सकाळी शेगडी साफ केली होती. तर आता कामं माझे आवरलेत, सर्व कामं रात्रीचे झालेले आहेत. तर इथे कांद्याची पानं जे छिलके असतात तर ते मी ठेवलं, त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवणार आहे. आणि सकाळी उद्या आहे गुरुवार, तर मला गुरुवारचे माझे केस धुवायचे आहे. तर हे केस धुण्याच्या आधी मी 10 ते 15 मिनटं हे कांद्याच्या छिलक्याचं पाणी लावणार आहे. माझे केस गळत आहेत, त्याच्यामुळे थोडासा हा उपाय करून बघते. तर किचनसुद्धा माझा साफ करून झाला. किचन ओटा तुम्ही पाहू शकता. आज माझा किचन ओटा असा दिसतोय. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.